नमस्कार, मी राजेंद्र हुंजे, बेधडक मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत। आज आपण चर्चा करणार आहोत अशोक चव्हाणांवरील आदर्श घोटाळ्या प्रकरणी कारवाई करण्यासाठी, चौकशी करण्यासाठी म्हणून राज्यपालांनी हिरवा कंदील दिला सीबीआयला, आणि त्यामुळं आता वेगळी चर्चा ही सुरू झाली। काही दिवसांपूर्वीच अशोक चव्हाण म्हणाले होते की सरकार एका बाजूला अशा प्रकारच्या कारवाई करतं म्हणजे सुडबुद्धीचा इथे सरकार वापर करत आहे। दुसऱ्या बाजूला गेल्यावेळी जे राज्यपाल होते के शंकर नारायणन यांनी या चौकशीच्या संदर्भातले सीबीआयची मागणी फेटाळली होती, आणि ती फेटाळल्यानंतर सीबीआयने अशोक चव्हाण यांचं आदर्श प्रकरणातील जे आरोपी होते 12 आरोपी त्याच्यातून नाव वगळण्याचा देखील प्रयत्न केला होता, त्यालाही हायकोर्टाने आक्षेप घेतलेला होता। आणि या नाव वगळण्याच्या मुद्द्याला कोर्टाने तो मागणी सीबीआयची फेटाळून लावली होती। त्यामुळे गेली वर्ष दीड वर्ष हे प्रकरण साधारणतः 2 वर्ष 2013 साली राज्यपालांनी के शंकर नारायण जे तत्कालीन राज्यपाल होते त्यांनी नाकारल्यानंतर चौकशी आत्ता हे थांबलेलं होतं। आता पुन्हा या चौकशीला सी विद्यासागर राव जे विद्यमान राज्यपाल आहे त्यांनी सीबीआयच्या मागणीला हिरवा कंदील दिला, त्यामुळे आता जी काही अतिरिक्त पुरावे दिलेत असं सरकारचे प्रतिनिधी म्हणत आहेत, वेगळे पुरावे सीबीआयने सादर केलेत, त्यामुळे त्या पुराव्यानुसार ही चौकशी होईल। त्यामुळे या चौकशीचं निष्पन्न काय होतं, ज्याप्रकारे अशोक चव्हाण म्हणतात की त्यात काहीही तथ्य नाही आहे, पदाचा गैरवापर मी केला नाही, मग पदाचा गैरवापर केला नसेल तर नोव्हेंबर 2010 अशोक चव्हाणांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा का दिला, हाही मुद्दा उपस्थित होतो। त्यामुळे 3 महत्त्वाचे मुद्दे प्रश्न घेऊन आपण चर्चा करणार आहोत। पहिला प्रश्न आपला असणार आहे की भुजबळांपाठोपाठ अशोक चव्हाणांवरील कारवाईमुळे राज्यातल्या विरोधी पक्षांचं अस्तित्व धोक्यात आलं आहे का। दुसरा प्रश्न आहे, राज्यपालांनी खटला चालवायला परवानगी दिल्यानं अशोक चव्हाण यांना प्रदेशाध्यक्ष पदावर राहण्याचा अधिकार उरला आहे का। नंबर 3, काँग्रेस राष्ट्रवादीतील नेत्यांच्या भ्रष्टाचारावर अंकुश आणणाऱ्या युती सरकारचा हेतू हा प्रामाणिक आहे का। या 3 प्रश्नांच्या विषयी आपण चर्चा करणार आहोत। पण सुरुवातीला जेव्हा राज्यपालांनी परवानगी दिली सीबीआयला या सगळ्या संदर्भातली चौकशी पुन्हा करण्याची, यावर अशोक चव्हाण यांची पहिली प्रतिक्रिया आयबीएन लोकमतला मिळाली, ते काय म्हणाले ते सुरुवातीला पाहूया आणि मग चर्चेकडे जाऊ। पुन्हा एकदा आदर्श घोटाळ्याची चौकशीचे आदेश स्वतः राज्यपालांनी दिले आहेत, माझ्यासोबत स्वतः अशोक चव्हाण आहेत, तर मला नेमकं काय सांगाल की पुन्हा एकदा राज्यपालांनी चौकशीचे आदेश दिले? असं चौकशीचा विषय नाही, खटला चालवण्यास परवानगी देण्याचा विषय होता। असं आहे की हे सगळं राजकीय सूडबुद्धीने चाललेली कारवाई आहे। आपण पाहताय की काँग्रेसचे नेते देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या सगळ्या नेत्यांच्या मागे भाजपाच्या सरकारने काही ना काही त्यांच्या मागे षडयंत्र रचून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न आहे। राज्यामध्ये भाजपचा जो उतरता ग्राफ आहे आपण पाहताय की प्रत्येक क्षेत्रामध्ये लोकांमध्ये फार मोठी नाराजी ही पसरलेली आहे। आज मी पालघर या विभागात पाहतोय की आदिवासींचा प्रश्न आहे, कुपोषणाचे विषय आहेत, या सगळ्या बाबतीमध्ये सरकारची उदासीनता दिसून येत आहे। म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात कुपोषित बालकांचा प्रश्न आहे, अनेक लहान मुलं मृत्यूमुखी पडत आहेत, त्यांचं नरिशमेंट बरोबर नाही आहे, शासनाचा पैसा एवढा असताना सुद्धा त्याचा वापर योग्य पद्धतीने होत नाही आहे, आणि हेच नाही आहे, राज्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे, आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढत चाललेल्या आहेत, आणि महागाईचा प्रश्न आहे, सामान्य माणसाला भेडसावणारे सगळे प्रश्न हे काँग्रेस पक्षाने उचलून धरण्यामुळे आज भाजप सरकारमध्ये फार मोठी अडचण निर्माण झाली, आणि म्हणून त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांच्या मागे काही ना काही लावायचं। या सगळ्या विषयासंदर्भामध्ये राज्यपालांनी, भूतपूर्व राज्यपालांनी निर्णय घेतला होता, लीगल त्याच्यामध्ये ॲडवाईस घेऊन तो निर्णय घोषित केला होता। अशा पण झाला असताना पुन्हा त्याच विषयावर पुन्हा अनुमती मागणं हे बेकायदेशीर आहे। कायद्यामध्ये अशा कुठल्याही तरतुदी नाही आहे की एकाच विषयासाठी 2 सँक्शन मागणं, एकदा रिजेक्ट केली असताना पुन्हा सँक्शन देणं हे सगळं बेकायदेशीर आहे आणि हे कुठल्याच तत्वामध्ये न बसणार आहे। पण सरकार त्यांचं आहे आणि सरकार त्यांचं असल्यामुळे सरकारच्या जोरावर मग वाटेल त्या गोष्टी करण्याकरता भाजप आहे त्याच्यामध्ये लागलेली आहे, आम्ही कायदेशीर लढाई लढू याची। आपण ह्या ठिकाणी बघितलं की अशोक चव्हाण यांनी सांगितलं की आम्ही ह्या ठिकाणी कायदेशीर लढाई लढू, कॅमेरामन उमेश सावंतचा सह आम्ही विचार होत आयबीएन लोकमत चला। कायदेशीर लढाई जी काही आहे ती लढू असं अशोक चव्हाण म्हणत आहेत। आपल्यासोबत या संदर्भात चर्चा करण्याकरता काँग्रेसचे प्रवक्ते हरीश रोगे आहेत, आयबीएन लोकमतचे कार्यकारी संपादक महेश म्हात्रे सर आपल्यासोबत आहेत, आपल्यासोबत येणार आहेत याच प्रकरणातले याचिकाकर्ते प्रवीण वाटेगावकर, आणि आपल्यासोबत असणार आहेत भाजपचे खासदार अमर साबळे देखील। मला सुरुवात हरीशजी तुमच्यापासूनच करायची आहे, कायदेशीर लढाई लढू असं अशोक चव्हाण म्हणत आहेत, पण पुन्हा एकदा चौकशीला सुरुवात झाली आणि खटला चालवण्या राज्यपालांनी परवानगी दिली, आता याच्यात काय मुद्दे कायद्याच्या रूपाने तुम्ही मांडणार, कारण दिसतंय प्रकरण हे अशोक चव्हाणांच्या अंगाशी त्यावेळेला आलेलं होतं। मी काय कायदेतज्ञ नाही आहे,
त्यामुळे कुठल्या विषयावरती ही लढाई आम्ही लढणार आहोत हे मी सांगू शकत नाही कायदेशीर पॉईंट ऑफ व्ह्यू. मी एवढंच सांगतो आपल्याला की जे काही देशामध्ये घडतं आहे आणि महाराष्ट्रामध्ये घडतं आहे ते विरोधी पक्षाच्या नेत्यांवरती दबाव आणायचा आणि आपलं नाकर्ते पण लपवायचं आणि त्याचा केविलवाण हा त्यांचा भारतीय जनता पक्षाचा हा प्रयत्न आहे. मी आपल्याला एक सांगतो, आपल्याला माहिती नसेल, अगदी सुरुवातीपासून अशा प्रकारे प्रचारित केलं गेलं की ही जी जागा आहे ती डिफेन्सची आहे, त्याच्यानंतर हा जो प्लॉट आहे तो कारगिल युद्धामध्ये शहीद झालेली जी मंडळी आहेत त्यांच्या नातेवाईकांसाठी आहे, परंतु याचं स्पष्टीकरण तत्कालीन सरकारमध्ये म्हणजे वाजपेयींच्या सरकारमध्ये जे फायना आपले हे होते संरक्षण मंत्री होते जॉर्ज फर्नांडिस, त्यांनी स्पष्टपणे त्यावेळेला सांगितलेलं होतं की हा जो प्लॉट आहे तो डिफेन्सचा नाही किंवा तो कारगिलमधल्या शहीदांच्या फॅमिलीसाठी रिझर्वसुद्धा नाही, ही त्यावेळेचं त्यांचं स्टेटमेंट हे रेकॉर्डवरती आहे पार्लमेंटमधलं. आणि त्याच्यानंतर असं सांगितलं जातं आहे की अशोक चव्हाणांनी आपला दबाव आणून कळलं का नाही की त्यांच्या नातेवाईकांना त्याच्यामध्ये फ्लॅट्स वगैरे मिळाले असं ही मूळ जो त्यांच्यावरती जो आरोप आहे तो हा आहे. मुळामध्ये ती जी सोसायटी झालेली होती ती सोसायटी वेगवेगळ्या आर्मी असेल किंवा एअरफोर्स असेल किंवा नेव्ही असेल याच्यामधले जे कर्मचारी होते किंवा अधिकारी होते त्यांच्यासाठी म्हणून ती सोसायटी झालेली होती. आणि त्या सोसायटीमध्ये अशोक चव्हाणांचे जे सासू होती किंवा त्यांची एक मेहुणी होती हां यांना त्याच्यामध्ये फ्लॅट मिळालेला आहेत. आता ते काय म्हणून मिळाले, ते अशोक चव्हाण मुख्यमंत्री होते त्याने दबाव आणला म्हणून त्यांना मिळाले असं काय प्रकार नव्हता तो. तर अशोक चव्हाणांचे जे सासरे होते ते मुळामध्ये डिफेन्समध्ये होते, त्यांचा जो जी मेवणी होती तिचा जो नवरा होता तो स्वतः डिफेन्समध्ये होता आणि म्हणून त्यांना ते मिळाले. आणि ते दिले कोणी, अशोक चव्हाणांचा देण्याचा प्रश्न येतो कुठे? त्या ठिकाणी जी सोसायटी झालेली होती ते जे प्रमोटर्स होते त्या प्रमोटर्सने त्यांना ते अलॉट केलेले होते. आता प्रमोटर्सच उरले नाहीत त्यामुळे प्रमोटर्सच आता राहिले नाहीत, ते हयात नाहीत. आता ते हयात नाही, आता त्यामुळे त्याला वेगवेगळे कंगोरे आता देऊ शकतो आपण. नाही, ते हयात नाही आहे, त्याला मी आणि तुम्ही काही करू शकत नाही, ती परमेश्वराची इच्छा कळलं का नाही. आणि म्हणून मी सांगतो की या ठिकाणी अशा प्रकारचं एक षडयंत्र अशोक चव्हाणांच्या बाबतीमध्ये निर्माण केलं गेलं. आणि मी आपल्याला एक सांगतो काय चाललंय काय की काय योगे साहेब ज्या पद्धतीने या सगळ्याचं समर्थन करतायत, एखाद्या सर्वसामान्य माणसाला वाटेल की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत जाणारी माणसं इतकी दुबळी असतात इतकी साधी असतात की कोणीही त्यांना कुठल्याही छोट्याशा प्रकरणामध्ये अडकवू शकतं, कोणीही त्यांना सहजपणे निष्पाप निष्पाप असतात परंतु सहजपणे त्यांच्या विरुद्ध असं षडयंत्र केलं जाऊ शकतं की त्यांचं मुख्यमंत्री पदच जातं. म्हणजे इतके काय साधे काँग्रेसचे मुख्यमंत्री आहेत का, इतके भोळे आहेत की गांधीजींच्या त्याच्यावरती एकच मी तुम्हाला उदाहरण मी फक्त मी जास्त वेळ तुमचा घेतच नाहीये. तुम्ही जे विधान आता केलं त्यांना त्याला अनुलक्षण मी सांगेन की एवढे मुख्यमंत्री मी सांगतो का ना, राजीव गांधींच्या बाबतीमध्ये बोफोर्स मध्ये दलाली घेतली अशा प्रकारचं त्यावेळेला एक रान उठवलं गेलं. आणि मग वाजपेयी असतील किंवा व्हीपी सिंग असतील हे दादा आम्ही खिशामध्ये पुरावे घेऊन फिरतो. आज किती वर्ष झाली अजूनपर्यंत एक चिटोरा सुद्धा सामने आलेला नाही, एवढंच मला तुम्हाला सांगायचं. नाही नाही, आपला विषय अशोक चव्हाणांचा चालला. मोठ्या माणसाचा अशोक चव्हाणांच्या वडिलांचा सुद्धा संदर्भ या संदर्भात तुम्ही देऊ शकता. परंतु ज्या पद्धतीने आता राजेंद्र आपण अशोक चव्हाणांची प्रतिक्रिया याच्यावर पाहिली त्या प्रतिक्रियेमध्ये अशोक चव्हाण जेवढा वेळ बोलले त्यातला 60%हून अधिक वेळ ते राज्यातील समस्यांच्या संदर्भात बोलले. मॅक्झिमम त्यांना आता आपल्यावर प्रकरण शेकल्यानंतर त्यांना शेतकऱ्यांच्या आत्महत्या आठवल्या, त्यांना आदिवासींमधलं कुपोषण आठवलं, त्यांना राज्यातला दुष्काळ आठवला. परंतु ज्या मराठवाड्यामध्ये आज सर्वसामान्य माणूस सर्वसामान्य जनता दुष्काळाने होरपळून निघालेली आहे त्या मराठवाड्याचं हेच प्रतिनिधित्व करतात, त्या मराठवाड्यातून हेच निवडून आलेले आहेत, यांच्या वडिलांनी त्या मराठवाड्यातून प्रतिनिधित्व केलेलं आहे, परंतु तिथल्या आजच्या स्थितीला जबाबदार कोण आहे हे सांगत नाही आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या अशोक चव्हाणांच्या काळामध्ये झाल्या नव्हत्या का? आदिवासींचं कुपोषण अशोक चव्हाणांच्या काळात झालं नव्हतं का? पण जेव्हा आपल्यावर कुठलं तरी प्रकरण शेकतं आणि आपल्या सद्यस्थितीला धोका निर्माण होतो तेव्हा यांना सर्वसामान्य जनतेच्या समस्या दिसायला लागतात, हे खूप वाईट आहे. त्यात त्यांनी एक शब्द वापरला
ते म्हणाले की सरकार सत्तेच्या जोरावर काहीही करतं, म्हणजे सर्वसामान्य माणसांनी हेच समजायचं का, हे जेव्हा सत्तेत होते तेव्हा यांनी सत्तेच्या जोरावर काहीही केलेलं आहे का? हा प्रश्न उरतोच परत तिथे की मला प्रवीण वाटेकरकर, तुम्ही या सगळ्यात याचिका करते होता आदर्श प्रकरणामध्ये, अशोक चव्हाण म्हणतात की हे सगळं सूडबुद्धीनं होतंय, कायदेशीर लढाई आम्ही याच्याबद्दलची लढू, तर काय मुद्दे आहेत की अशोक चव्हाणांच्या संदर्भात गेल्या वेळेला सीबीआयने त्यांचं नाव वगळण्याचा प्रयत्न केला, राज्यपालांनी चौकशी फेटाळून लावलेली होती आणि आता पुन्हा एकदा खटला चालवण्याची परवानगी राज्यपालांनी दिली, काय होऊ शकतं या सगळ्या प्रकरणात पुढे? इथली जी राजकीय बाजू आहे त्यावरती मला काही इंटरेस्ट नाही, ते त्यांचं ते रोगे बघतील, म्हात्रे बघतील आणि अजून कोण असतील ते बघतील. मुळात हा कायद्याच्या नावाने चाललेला पोरखेळ आहे. लक्षात घ्या, जेव्हा सीबीआय, यातलं तीन प्लेयर्स आहेत, एक सीबीआय, एक सरकार आहे आणि आता जी सगळ्यात महत्त्वाची भूमिका राहणार आहे ती कोर्टाची राहणार आहे. यात सीबीआयने जेव्हा 17 डिसेंबरला त्यावेळेच्या राज्यपालांनी फेटाळलं त्यांचं प्रॉसिक्युशनचे परमिशन, 19 डिसेंबरला 2 दिवसानंतर जे पाटील कमिशनचा अहवाल हा पब्लिक डोमेनमध्ये आला होता, नागपूरच्या अधिवेशनामध्ये सगळ्यांना प्रती वाटल्या, मला ते प्रतीशी जाडजूड मिळालेली आहे. 19 डिसेंबरला ह्यांच्या हातात प्रत होती, 15 जानेवारीला 3 आठवड्यानंतर ते ट्रायल कोर्टात का गेले अशोक चव्हाणांचं नाव गाळा म्हणून? जर का त्यांना एवढं, ती चार पानं लिहिली आहेत त्या आदर्श कमिशनने अशोक चव्हाणांवरती, 4 पानं वाचायला त्यांना 20-21 दिवस पुरे पडले नाहीत. ट्रायल कोर्टाने 18 जानेवारीला ते फेटाळल्यानंतर मार्च महिन्यात 2-3 महिन्यांनी ते परत हायकोर्टात गेले, आता ते प्रकरण सुप्रीम कोर्टात आहे. त्यामुळे एका बाजूनी सीबीआयने ऑलरेडी एक भूमिका घेतलेली आहे की हे नाव गाळा यांचं म्हणून, आणि ते प्रकरण सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे. जेव्हा आत्ता सीबीआय म्हणते की जे पाटील कमिशनचा अहवाल यातून काही ॲडिशनल मटेरियल आलं आहे, द मिनिट सीबीआय सेज, ज्या क्षणाला सीबीआय म्हणतं की जे पाटील कमिशननी चांगलं काम केलं आहे आमच्यापेक्षा, त्यावेळीच सीबीआयचा तपास बोगस होता, काँग्रेस राष्ट्रवादीच्या कालखंडात केलेला सीबीआयने तपास बोगस होता हे सीबीआय स्वतःच मान्य करते. आणि जे आम्ही सीबीआयचा तपास बोगस होता हे मी 4 वर्षापासून म्हणतो आहे, कारण नुसतंच अशोक चव्हाण दोषी नाही आहेत, आदर्श घोटाळ्यामध्ये सुशील कुमार शिंदे पण दोषी आहेत, शिवाजीराव पाटील निलंगेकर पण दोषी आहेत आणि कैलासवाशी विलासराव देशमुख सुद्धा दोषी आहेत. त्यामुळे सीबीआयचा तपास बोगस होताच ते आता सीबीआयने एका वेगळ्या अर्थाने मान्य केलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आता जे काय चाललं आहे त्यात सगळ्यात मोठी नामुष्की, सगळ्यात अडचणीच्या परिस्थितीमध्ये सीबीआय, यातला दुसरा प्लेयर आहे ते सरकार, ते अगोदरचं सरकार असो किंवा आत्ताचं सरकार असो, आत्ताचं सरकार 1.5 वर्षांनी जागा झालं की आता ते सत्तेत आहेत आणि ते सीबीआयचा वापर करू शकतात. अगोदरच्या सरकारनी डे 1 पासून सीबीआयचा वापर केला स्वतःच्या नेत्यांना वाचवण्यासाठी, आत्ताचं सरकार खडबडून जागे झालं आहे की आपण सीबीआयचा वापर करू शकतो का, म्हणून त्यांनी केलेली पहिली खेळ आहे. आता सीबीआयचा वापर आहे की गैरवापर आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा हे प्रकरण आता डिसिजनला येईल, निर्णयाप्रत येईल आणि सुप्रीम कोर्ट काय भूमिका घेते त्यावरती बीजेपीच्या सरकारनी सीबीआयचा वापर केला की गैरवापर केला हे सिद्ध होईल. अशा अर्थाने म्हणतो की खरोखर सीबीआयचा वापर झाला असेल आणि खरोखर जे पाटील कमिशननी ज्या ज्या काँग्रेसच्या नेत्यांवरती ठपका ठेवला, सुशील कुमार शिंदे, शिवाजीराव पाटील निलंगेकर ज्यांची प्रकरणं माझ्या वतीने हायकोर्टात पेंडिंग आहेत, त्यात जर का सीबीआयने स्वतःची भूमिका बदलली आणि आता ॲक्सेप्ट केलं की दॅट वी आर विलिंग टू इन्व्हेस्टिगेट, तर हा सीबीआयचा वापर ठरेल. पण जर का हे जे सुप्रीम कोर्टात सँक्शनचं पेंडिंग आहे त्यात सुप्रीम कोर्टाने हे रिजेक्ट केलं, सीबीआयवरती ताशेरे ओढले, सीबीआयचं हे सबमिशन रिजेक्ट केलं आणि अशोक चव्हाणांची बाजू उचलून धरली, तर हा सीबीआयचा गैरवापर झाला असा शिक्का पडेल. पण तसं पाहता आता प्राथमिक दर्शक सीबीआयने जे काही सगळे तपास केलेले आहेत आणि आता सीबीआय पुन्हा म्हणते की आम्हाला चौकशीला परवानगी द्या, म्हणजे हा खटला पुढे चालू राहील? म्हणजे सर हाच मुद्दा विचारायचा की याच्या सगळ्यामध्ये 13व्या क्रमांकाचे आरोपी आहेत अशोक चव्हाण सीबीआयच्या लिस्टमध्ये, 12 आरोपी यात आणि 13वा आरोपी म्हणून नाव नोंदलं गेलं, नंतर सीबीआयने 13वा आरोपी वगळावा अशी हायकोर्टाकडे मागणी केली, ते फेटाळली गेली आणि आता पुन्हा एकदा नव्याने हा खटला चालेल. जर मग हा खटला सीबीआयचा गैरवापरचा जेव्हा मुद्दा येतो तेव्हा सीबीआयचा गैरवापर काँग्रेसने असताना केला नाहीये का, मग आता हे सरकार करणार नाही कशावरून? पण ते मुद्दे पुढे जातील जेव्हा तपासामध्ये काही ऑब्स्टॅकल्स आपल्याला दिसतील त्यावेळेला, पण आत्ता जी पोझिशन दिसते अशोक चव्हाण हे पूर्णतः गोत्यात आलेत हे स्पष्ट दिसतंय. निश्चितच सीबीआयचा वापर किंवा गैरवापर हा कायम वादाचा किंवा चर्चेचा मुद्दा राहिलेला आहे. केंद्रात बसलेलं प्रत्येक सरकार सीबीआयला आपल्या
अनेक प्रकरणांमध्ये कामाला लावत असते आणि त्याची चर्चा वेगवेगळ्या पद्धतीने होत असते. बऱ्याचदा या गोष्टी सिद्ध होतात, बऱ्याचदा त्या सिद्धसुद्धा होत नाहीत. पण इथे आपल्याला एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे जोवर केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं तोवर ज्या महत्त्वाच्या काँग्रेस नेत्यांची नावं या प्रकरणामध्ये चर्चेत होती त्यांच्या संदर्भात कुठलेही गुन्हे नोंदवले गेले नाहीत मोठ्या प्रमाणात, किंवा राज्यपालांसमोर सुद्धा त्यांच्या खटला चालवायला अशोक चव्हाणांच्या अनुमती मिळालेली नव्हती. आता सरकार बदललेलं आहे, वातावरण बदललेलं आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जे नवीन बदल आता आपल्यासमोर येऊ घातलेले आहेत, या नवीन बदलांमध्ये CBI पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेले. राजेंद्र, एक गोष्ट आपल्याला इथे समजून घ्यावी लागणार आहे की केंद्रीय नेतृत्वाने आत्तापर्यंत ज्या प्रकारे CBIची यंत्रणा आपल्यासाठी वापरलेली आहे त्या त्या वेळेस त्याची चर्चा मोठ्या प्रमाणात झालेली आहे. कधी झालेली नाही अशा प्रकारचा भाग नाही. CBIने अनेक निर्णयांमध्ये हस्तक्षेप केलेला आहे, CBIच्या अनेक तपासांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. परंतु आता या प्रकरणामध्ये अशोक चव्हाण ज्या पद्धतीने गोत्यात आलेले आपल्याला दिसत आहेत त्यामुळे एक अशी स्थिती निर्माण होणार आहे की महाराष्ट्रातला जो प्रमुख विरोधी पक्ष आहे त्या विरोधी पक्षाचा प्रदेशाध्यक्ष जर अशा पद्धतीने एका भयंकर भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये अडकलेला असेल आणि त्याची चौकशी सुरू असेल तर त्यांच्या विरोधाची धार कमी करण्यामध्ये इथल्या भाजप शिवसेना युती सरकारचं जे धोरण आहे ते आपल्याला यशस्वी झालेलं दिसेल. ते सगळं धोरण यशस्वी झालेलं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं हरीशोके की या सगळ्या याच्यामध्ये भुजबळांपाठोपाठ, माझा मुद्दा फक्त हा आहे की भुजबळांपाठोपाठ अशोक चव्हाणांवरती आता आदर्शची कारवाई होणार हे जवळजवळ स्पष्ट होतं. यापुढे अजून सिंचनातले घोटाळे असतील, कदाचित त्यातली काही नावं वेगवेगळी समोर येतील, ती कोणती येतील ती नावं आत्ता मी काय चर्चेला घेऊ इच्छित नाही, ज्यावेळेला येतील त्यावेळेला आपण वेगळी चर्चा करूया. पण ह्या पद्धतीने जर समजा चौकशी होत असेल, ही प्रकरणं घडलेली असतील, तर आपण चौकशीला सामोरं का जात नाही? त्याच्यावर राजकारण होतं आहे असं का वाटावं? याच्यावर सुडबुद्धीने कारवाई होती अशी का वाटावी? कारण ही प्रत्येक राजकीय पक्षाची मानसिकता बनत चाललेली आहे. जर समजा आपण त्यात निर्दोषच असू तर ते समोर चौकशीत जाऊन सिद्ध करावं. नाही राजेंद्र, एक गोष्ट लक्षामध्ये घ्या. तुम्हाला असं म्हणायचं आहे की आज अशा प्रकारची एक खिळी खेळली गेल्याच्या नंतर त्याच्यावरती काँग्रेस पक्षाने कुठली प्रतिक्रियाच द्यायची नाही किंवा अशोक चव्हाणांनी कुठली प्रतिक्रियाच द्यायची नाही. एक गोष्ट मी सांगतो ना तुम्हाला, कळलं का नाही की एक गोष्ट मी सांगतो. काही दिवसापूर्वी आपण वर्तमानपत्रामध्ये मीडियामध्ये आपण दाखवलं की ते हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री वीरभद्र सिंग त्यांच्या मुलीचं लग्न चाललं असताना 11 ठिकाणी त्याच दिवशी 11 ठिकाणी त्यांच्या वरती धाड टाकण्यात आली आणि नंतर बेशरमपणे सांगितलं जातं CBIकडून की आम्हाला त्यांच्या मुलीचं लग्न हे माहितीच नव्हतं. आता अनेक आहेत, अशोक गेहलोत प्रकरण आहे किंवा त्याच्यानंतर आमचे सचिन पायलट वगैरे आहेत, या सगळ्याची मी चर्चा या ठिकाणी करू इच्छित नाही. मला एकच सांगायचं आहे की या ठिकाणी वाटेगावकरने एक आहे, वाटेगावकर काय माझे समर्थक नाही किंवा काँग्रेसचे समर्थक नाही, परंतु कायदेशीर बाजू आणि त्या ठिकाणी CBIला कशा तऱ्हेने खेळवलं जात आहे किंवा वापरलं जात आहे. एका काळामध्ये एक कोर्टाने सांगितलं होतं की CBI हा त्यावेळेला आमचं सरकार होतं, हा पिंजऱ्यातला पोपट आहे. आता अशा तऱ्हेने दिसतंय की CBI हा गुलाम आहे आताच्या सरकारचा, म्हणजे त्याने सांगायचं आणि याने करायचं. याने जे वाटेगावकरने जे एक कायदेशीर दृष्टिकोनामधून जी भूमिका मांडली अतिशय व्यवस्थित आहे. आणि मी एक सांगतो आपल्याला की मगाशी उदाहरण दिलं, म्हात्रे साहेब म्हणाले की हे इथे कशाला सांगता, अहो तेही त्याच आहे ना, राजकीय एका व्यक्तीवरती मोठ्या व्यक्तीवरती कशा तऱ्हेने त्याला फसवलं गेलं होतं, कशा तऱ्हेने त्याला वादामध्ये गुंतवलेलं होतं, कशा तऱ्हेने त्याचं राजकीय जीवन बर्बाद करण्याचा प्रयत्न केला गेला होता. ते राजीव गांधीचं मी उदाहरण सांगितलं, ते त्यांना म्हटलं इथे नको म्हणाले आमचे म्हात्रे साहेब, का नको आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे काही कायदेशीर लढाई असेल ती लढाई आम्ही लढणारच आहोत, आम्ही काय पळपट नाहीत. आणि एक त्याने असं सांगितलं की आता त्यांनी अशोकांच्या चव्हाणांच्या बाबतीमध्ये हा निर्णय राज्यपालांकडून घेतल्या कारणामुळे अशोक चव्हाण गप्प बसतील आणि त्यांच्यावरती काही मर्यादा येतील. काँग्रेस पक्ष हा कधीही पुचाटासारखा वागत नाही. आम्ही आक्रमकपणे आमचं धोरण, आमचा कार्यक्रम आणि आमचा जो शत्रू असतो त्या शत्रूच्या बरोबर आम्ही राजकीय लढाई लढतच असतो, अधिक जोमाने लढू एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. राजकीय लढाई अधिक जोमाने लढू असं तुम्ही म्हणता, मी म्हणजे सर येतो तुमच्याकडं. प्रवीण, तुम्हाला काय म्हणायचं? नाही, आता ते म्हणाले ना, आम्ही आमच्या राजकीय शत्रूंच्या विरोधात अग्रेसिव्हली आक्रमकपणे काम करतो. ह्यांनी हेच केलं ते नरेंद्र मोदींच्या विरोधात 10 वर्ष. त्यांच्या हातात त्यावेळी यंत्रणा होत्या, त्यावेळी त्यांनी नरेंद्र मोदींच्या नावाने बोंबाबोंब केली 10 वर्ष. आणि आत्ता त्यांनी स्वतःच मान्य केलं की जेव्हा आमचं सरकार होतं
तेव्हा आम्ही आम्हाला सुप्रीम कोर्ट म्हणाले की सीबीआय पोपट आहे, त्यावेळी त्यांनी जर ते म्हणत असेल की आम्ही आमच्या सीबीआयचा वापर केला तर आता जे काय जे पाटील कमिशननी म्हटलेलं आहे की सुशील कुमार शिंदे तेवढेच दोषी आहे, तर यांची तयारी एक आज सुशील कुमार शिंदे फॉरवर्ड करायला चौकशी कोर्टामध्ये चौकशीमध्ये येईल ना का असेल तर तुम्ही बघा तुम्ही तुमचं काम करताय का नाही 100% करतोय, तुम्ही तुमचं काम करा, कोर्ट कोर्टाचं काम करा, आम्ही आमचं काम करू बरोबर, आम्ही त्यांना सादर करू का आम्ही त्यांना पुढे आणू का वगैरे हे तुम्ही नाही सांगायचं, नाही तुम्ही ऑलरेडी मान्य केलं, तुम्ही मान्य केलेलं आहे की तुम्ही सुशील कुमार शिंदे ना तेव्हा वाचवलं कारण सीबीआय तुमच्या ताब्यात होतं, आता कसं वाचवणार तुम्ही, हरिजी त्यांना बोलू द्या ना, हरिजी त्यांना बोलू द्या, त्यांना नाही त्यांना बोलू द्या, त्यांचा मुद्दा मांडू द्या, त्यांचा मुद्दा वाटेगावकर तुमचा जेव्हा सुप्रीम कोर्ट एखादं निरीक्षण नोंदवते, जेव्हा सुप्रीम कोर्ट म्हणत की सीबीआय हा सरकारच्या हातातला पोपट आहे, त्यावेळचं सरकार काँग्रेस होतं आणि त्यावेळच्या सरकारनी आदर्श मध्ये सुशील कुमार शिंदेना वाचवलं, आज जी तुम्ही कधी पण टीव्हीवरती ते आदर्शी इमारत दाखवता ना ती जमीन जर का सुशील कुमार शिंदेनी आदर्श सोसायटीला दिली नसती तर आज ती इमारत आपल्याला दाखवता आली नसती, हा घोटाळा झाला नसता, एवढा क्रिटिकल रोल सुशील कुमार शिंदेचा होता, ते गृहमंत्री होते म्हणून त्यांना वाचवलं तुम्ही, आता सरकार बदललंय, सरकारनी जर का ॲज पर फॅक्ट्स अँड ॲज पर लॉ सीबीआयला काम करायला दिलं तर सुशील कुमार शिंदेची पण हजेरी त्या आरोपींमध्ये लागणार आहे. नाही वाटेगावकर साहेब तुम्ही जे सांगता का नाही सुशील कुमार शिंदेने जी जमीन दिली वगैरे वगैरे त्याची सुरुवात तुमचे तुम्ही तर याचिका करते सगळा इतिहास तुमच्याकडे आहे त्याची सुरुवात जी आहे ते तत्कालीन जे युती सरकार होतं त्यांच्या काळापासून झालेले हे तुम्हाला पण माहिती असेल ना. ऍक्च्युअल अलॉटमेंट पेपरवरती सही सुशील कुमार शिंदे आणि शिवाजीराव पाटील निलंगेकरांची आहे. सुशील कुमार शिंदेचं आणि त्या मेजर खानखोजेंचं काय नातं आहे ते मी इकडे इलॅबोरेट करू शकत नाही कारण ते योग्य होणार अनेक वेळा केलं ना पण ते अजून मला ते व्यक्तिगत याच्यावर आपल्याला बोलायचं नाही. आपण इथे जो विषय वादाचा आहे चर्चेचा मुद्दा आहे त्यावर आपण बोलणार आहोत. आपल्याला कुठल्याही राजकीय व्यक्ती संदर्भात त्यांच्या ज्या व्यक्तिगत गोष्टी आहेत त्यावर आपल्याला इथे चर्चा करायची नाही. परंतु निश्चितच ज्यांचे निर्णय चुकलेले आहेत ज्यांच्या निर्णयाने वाद निर्माण झालेले आहेत मग ते कुठल्याही पदावर राहिलेले असोत कुठल्याही पक्षाचे कितीही मोठे लोक असोत त्यांच्या त्या निर्णयांची चिकित्सा झालीच पाहिजे. ती करण्याचा अधिकार प्रत्येक सर्वसामान्य माणसाला आहे. आज ज्या पद्धतीने सर्व प्रकारचा भ्रष्टाचार करूनही आम्ही सोवळे आहोत अशी दाखवण्याची एक अहमिका सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांमध्ये निर्माण झालेली आहे. त्याला सुद्धा चाप बसला पाहिजे आणि त्याला चाप बसण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली की काय आता अशी शंका आता निर्माण झालेली आहे. राजेंद्र तुला काय वाटतं? अगदी बरोबर की शंका घ्यायला वाव तर भरपूर आहे आणि मग हे सोहळे पण आपण किती दिवस टिकवणार आहोत याच्यावरती खरा मुद्दा आहे की ते सोहळे पण जर तुम्हाला सिद्ध करायचं असेल तर मग तुम्ही धाटपणे धाडस दाखवून चौकशीला सामोरं जा. वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करत बसण्यापेक्षा ते बरोबर का आम्ही बरोबर हे करत बसण्यापेक्षा आपण नेमक्या चौकशीला काय सामोरं जातोय हे बघितलं पाहिजे. अमर साबळे सत्ताधारी पक्षाचे खासदार आहेत येतो हरीश लोके तुमच्याकडे. अमर साबळे आता सगळेजण असं म्हणतायत की सरकार ज्या पद्धतीची कारवाई करतंय एक प्रकारची सुडबुद्धीनं कारवाई करत आहे आकसापोटी करत आहे द्वेषापोटी करत आहे तुम्हाला काय वाटतंय? अशी कारवाई कोणतीही सुडबुद्धीने झालेली नाही. ज्या ज्या ठिकाणी घोटाळे झाले भ्रष्टाचार झालेले आहेत ते लोकांच्या निदर्शनास आलेलं आहे कोर्टाच्या निदर्शनास आलेलं आहे आणि कोर्टाने त्या संदर्भातली योग्य ते सूचना केलेल्या आहेत त्याच्यानंतर यांची कारवाई सुरू झालेली आहे. परंतु एकदा आपल्या आरोप झाल्यानंतर केवळ सूडबुद्धीने हे निर्णय झालेले आहेत अशा पद्धतीची आवई उठवली जाते ही वस्तुस्थिती नाही. जनतेमध्ये जी प्रतिमा आपली बदनाम झालेली आहे त्याला वाचवण्यासाठी सरकारने सूडबुद्धीची कारवाई केली अशा पद्धतीचा आवई उठवत आहेत हे सर्व चुकीचं आहे. आतापर्यंत गेल्या 60 वर्षामध्ये काँग्रेसची जास्त काळ सत्ता होती त्यांच्याच काळामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे त्यांच्याच काळामध्ये पाप झालेलं आहे ते आता वर येऊ लागलेलं आहे. भ्रष्टाचार मुक्त भारत भयमुक्त भारत अशा पद्धतीची घोषणा देऊन या देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आलेलं आहे आणि आता हे पाप वर येत चाललेले आहेत त्याची योग्य ती कारवाई सुरू झालेली आहे. त्यामुळे विरोधक गर्भगळीत झालेले आहेत आणि म्हणून ते आरोप करत आहेत की सुडाने कारवाई चालू आहे परंतु सुडाने अजिबात कारवाई चालू झालेली नाही. हरीश लोके एक मिनिट प्रवीण मेहता हरीश लोके तुम्हाला एक सावळे ना सावळे साहेब तुम्ही फार अगदी स्वच्छ चेहऱ्याची माणसं आहात
असं तुम्ही ते जाहीरच केलेलं आहे. धन्यवाद. नाही नाही जाहीरच नाही नाही तुम्ही जाहीरच केलंय. रोज तुम्ही ढोल वाजत असता. नाही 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 धन्यवाद देत नंतर तुम्ही सांगा ढोल वाजवता. मग मी एक सांगतो तुम्हाला की पार्लमेंटमध्ये तुम्ही पार्लमेंटमध्ये बसता सुषमा स्वराजच्या नावाने आणखी वसुधरा राजे यांच्या नावाने हंगामा झाला त्या ठिकाणी सगळी संसद बंद पडली अनेक दिवस. मग त्यांची पण एकदा चौकशी होऊन जाऊ ना. अहो तुमच्या महाराष्ट्रामध्ये छोटी मोठी चिल्लर लोकांच्या बद्दल बोलत नाही परंतु संसदेमध्ये संसद बंद पडण्यापर्यंत संसद बंद पडण्यापर्यंत सुषमा स्वराज आणि वसुंधरा राजे सिंधिये यांच्यावरती जावलेला आरोप झाले तर तुम्ही खरोखर स्वच्छ असाल. या देशातला भ्रष्टाचार जर तुम्हाला निपटून काढायचा असेल तर त्यांची सुद्धा चौकशी जाहीरपणे करा. मग मी म्हणेन की खरोखरच तुम्ही ज्याप्रमाणे बोललात त्याप्रमाणे तुम्ही केलं. हा ढोंगबाजीपणा चाललेला आहे. निव्वळ अनेक प्रकरणं येत आहेत. अनेक प्रकरणं येत आहेत. अनेक प्रकरणं येणार आहेत. एवढंच आपल्याला सांगतो जर खरोखर तुम्ही स्वच्छ असाल तर या दोन व्यक्तींच्या बद्दल जास्त मी म्हणत नाही. मी तावड्यांच्या बद्दल किंवा पंकजा मुंडेंच्या बद्दल बोलत नाही. या सुषमा स्वराज आणि वसुंधरा राजे सिंधिये यांची जी आहे ती चौकशी जरा लावा आणि त्या स्वच्छ निघाल्या त्यांचं अभिनंदन करू. ते आव्हान स्वीकारलं म्हणतात. त्यांची चौकशी जाहीरपणे तुम्ही बोला. उत्तर देण्याची सुषमाजींची तयारी होती. आदरणीय जेटलींची जी तयारी होती परंतु काँग्रेसचं ते ऐकून घ्यायची मानसिकता नव्हती आणि त्याच्यामुळे संसद चालू द्यायचं नाही ऐकू द्यायचं नाही अशा पद्धतीची काँग्रेसची भूमिका होती. हा देश मागं नेण्यासाठीची ही काँग्रेसची ही चाल आहे. मला अमरजी तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुमचेच संसदेतले जे साथीदार आहेत किरीट सोमय्या यांनी परवा आमच्या चॅनलवर सांगितलं की यानंतर सुद्धा अनेक लोक रांगेमध्ये आहेत ज्यांच्यावर कारवाई होऊ शकते. त्यांनी त्याचा नामोल्लेख सुद्धा केला. तर म्हणजे अशी काही हिट लिस्ट वगैरे भाजपने तयार केलेली आहे का? म्हणजे भारतीय जनता पार्टीने कोणती हिट लिस्ट केलेली नाही परंतु काँग्रेसची सत्ता गेली 60 वर्ष काँग्रेसची सत्ता होती. त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. भ्रष्टाचाराला शिष्टाचार केलेला आहे. आता मोदींचं सरकार आलेलं आहे. मोदींचं सरकार कुठल्याही भ्रष्टाचाराला पाठीशी घालणार नाही आणि म्हणून सर्वसामान्यांना वाटतं की ज्यांनी भ्रष्टाचार केला ते सगळे अडकणार आहेत. आणि म्हणून तो किरीट सोमय्यांनी जी भावना व्यक्त केलेली आहे एक सामान्य नागरिक जबाबदार नागरिक भ्रष्टाचार मुक्त विकासयुक्त सरकार असलं पाहिजे असा विचार असणारे किरीट सोमय्या आहेत. आणि त्यांनी त्यांची जी यादी केलेली आहे त्यांनी भ्रष्टाचार केलेले आहेत. भ्रष्टाचार केले नसतील तर त्यांनी सिद्ध करावेत. तुम्हाला सांगतो आता जे त्यांनी मुद्दा व्यक्त केला संसदेमध्ये काँग्रेसने कामकाज बंद पाडलं. संसदेमध्ये जेव्हा आरोप होतात तेव्हा आरोपावर चर्चा झाली पाहिजे. त्या सर्व चर्चेला उत्तर देण्याची सुषमाजींची तयारी होती. अरुण जेटलीजींची तयारी होती. नितीन गडकरींची तयारी होती. परंतु काँग्रेसची मानसिकता अशी होती की कुठलंही ऐकून घ्यायचं नाही फक्त कामकाज बंद पाडायचं आणि ह्या देशाला विकासापासून रोखायचं अशा पद्धतीची काँग्रेसची चाल आहे. हे संपूर्ण देशाने पाहिलेलं आहे आणि त्यामुळं काँग्रेस बदनाम झालेली आहे. आणि मुद्दाम आता भारतीय जनता पार्टीवर हा आरोप केला जातो आहे. भारतीय जनता पार्टीने कोणतीही आणि मोदी सरकारने कोणतीही सूडबुद्धीने कारवाई केलेली नाही. ज्यांनी ज्यांनी पाप केलेलं आहे ते वर येणार आहे. ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्याच्यावर आरोप सिद्ध होणार आहेत आणि आरोप सिद्ध झाल्यानंतर त्यांना शिक्षा होणार आहे. ठीक आहे. मला ब्रेक घ्यायचा. ब्रेक नंतर हरीश योगे येतो. प्रवीण तुमच्याकडे येतो. मी ब्रेक घेऊ पण ब्रेक नंतर तोच मुद्दा उपस्थित करायचा जो महेश सरांनी उपस्थित केला की किरीट सोमय्या म्हणाले त्याप्रमाणे इतर नेते जर काही हिस्ट्रीट्सवरती असतील रांगेत असतील तर मग राज्यात किंवा केंद्रात एकूणच सगळ्या देशभरामध्ये विरोधी पक्षाचं अस्तित्वच सत्ताधाऱ्यांना नको आहे की काय आणि म्हणून ही कारवाई सुरू झाली आहे का आणि ही सगळी कारवाई करत असताना सत्ताधारी पक्षाचा हेतू प्रामाणिक आहे का हे दोन प्रश्न ब्रेक नंतर आपण चर्चा करू. ब्रेकनंतर पुन्हा स्वागत तुमचं. आपण चर्चा करतोय अशोक चव्हाणांच्या आदर्श प्रकरणासंदर्भातल्या खटल्याला परवानगी राज्यपालांनी दिली त्यासंदर्भात आणि दुसरा मुद्दा जो आपला चर्चेतला होता की अशा पद्धतीने कारवाई करून कुठेतरी विरोधी पक्षाचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न होतोय का हा मुद्दा आहे. अशीच प्रतिक्रिया काही वेळापूर्वी धनंजय मुंडे जे विरोधी पक्षनेते आहेत विधान परिषदेचे त्यांनी दिली की राज्यातलं आणि केंद्रातलं सरकार हे विरोधी पक्षाचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करत आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती एकीकडे विरोधी पक्षच नको आणि सत्ता आपल्याला रेटून द्यायचं आहे असा काहीतरी सरकारचा प्रयत्न आहे का हाही मुद्दा आहे. प्रवीण मला तुम्हाला हाच मुद्दा विचारायचा की विरोधी पक्षाचं अस्तित्व संपवायचं
की एक प्रकारे चौकशीला रेटा द्यायचा आणि ती चौकशी पुढे न्यायची असा सरकार प्रयत्न करत आहे की जाणीवपूर्वक दोन्ही गोष्टी एकत्रित केल्या जातात? नाही, लक्षात घ्या, ही सगळी जी प्रकरणं आहेत ते आदर्श असो किंवा कालचं छगन भुजबळांचं प्रकरण असो, सिंचन घोटाळा असो, या सगळ्याची सुरुवात काँग्रेस राष्ट्रवादी सरकार सत्तेत असताना झाली आहे. 2010, 2011, 2012 दरम्यान ह्या प्रकरणांची सुरुवात झालेली आहे. ही सगळी प्रोसेस जी प्रक्रिया असते, समजा आयदर प्रिलिमिनरी एन्क्वायरी काही ठिकाणी एफ आय आर आणि काही ठिकाणी चार्जशीट, या तिन्ही स्टेजेसमधल्या ह्या सगळ्या गोष्टी ह्या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना सरकार सत्तेवर येण्यापूर्वी झालेल्या आहेत. आत्ता याला गती मिळाली असं वाटतं, पण खरं म्हणजे याला गती मिळाली नाही, कारण ही सरकार येऊन 1.5 वर्ष झाली. 1.5 वर्षानंतर स्वाभाविकपणे प्रकरणं अधिक पुढे जातात, त्याच्या चौकशा अधिक ॲडव्हान्स स्टेजला पोहोचतात आणि त्यावरती काय ना काय कारवाई दिसून येते. त्याच प्रकारची हे सगळं चाललेलं आहे. फक्त होतं कसं की आता हे सगळे टी व्ही चॅनल्समुळे आणि एका दिवशी झाल्यामुळे त्या सगळ्या चॅनलवरती सगळे ते पिक्चर्स, इंटरव्ह्यू, डिस्कशन असं झाल्यामुळे सगळ्यांना वाटतं की आजच काहीतरी झालं आहे की काय. ही सलगपणे होत असतं. अगदी मला वाटतं त्या भुजबळांच्या प्रकरणामध्ये 8-10 दिवसापूर्वी हायकोर्टात हिअरिंग झालं, त्यानंतर हायकोर्टाने तंबी दिल्यानंतर त्या कारवाईला वेग झाला. ॲज फार ॲज आजचा जो मुद्दा आहे अशोक चव्हाणांच्या बाबतीत, आता अमर साबळे खूप जोरजोराने बोलत होते भ्रष्टाचार, शिष्टाचार, अमुक तमुक. साबळे, तुमचं सरकार 15 दीड महिने झालं, 1.5 वर्ष झालं, आता डिसेंबर जानेवारीमध्ये 1.5 वर्ष झालं. 1.5 वर्षानंतर सीबीआयला कसं काय जाग आली की जो 3 वर्षापूर्वी जे ए पाटील कमिशनचा रिपोर्ट आला होता त्यातला एव्हिडन्स आपल्यासाठी उपयोगाचा आहे, हा सत्तेत आल्यानंतर 1.5 वर्षांनी कसं काय तुमच्या लक्षात आलं हे जरा जनतेला सांगा. नाही, सीबीआय बरं का, सीबीआयची एक कार्यपद्धती आहे. या देशातील सर्व विविध विषयावर, विविध प्रश्नावर, विविध कायदेशीर जे बाबी असतात त्यावर सीबीआय त्यांच्या प्रोसेसप्रमाणे निर्णय घेत असते, तपास करत असते. आता सीबीआयने तपास 1.5 वर्षानंतर केला का अगोदर केला हा सरकारचा भाग नाही. सीबीआय ही एक स्वतंत्र यंत्रणा आहे आणि सीबीआयने त्यांच्या स्वतंत्र यंत्रणेनुसार त्यांच्या प्रोसिजरप्रमाणे हे समोर आणलेलं आहे. साबळे, 1.5 वर्षानंतर हे प्रकरण समोर आलेलं आहे, ह्याचा अर्थ असा की सरकार सत्तेवर आल्या सुद्धा जर हस्तक्षेप करायचं ठरवलं असं तर त्याच्या अगोदर हे प्रकरण आले असती. परंतु भारतीय जनता पार्टीची ज्या ज्या राज्यात सरकार आहेत ते सरकार लोकांच्या विकासाची कामं करतात. ज्या स्वतंत्र यंत्रणा आहे, न्यायालयीन व्यवस्था असेल, सीबीआय असेल, त्यांनी त्यांचं कामकाज करावं. त्यांच्या कामकाजाच्या पद्धतीप्रमाणे आता विषय समोर आलेला आहे. याचा अर्थ असा आहे की ही जी सरकार आहेत ना, ही लोकविकासाचं, लोककल्याणकारी काम करत आहे. भ्रष्टाचाराची जी प्रकरणं आहेत ती भ्रष्टाचारी प्रकरणं आता त्याला गती मिळत आहे. साबळे, शासनाच्या धोरणाच्या विकासाची कामं करतायत, ती विकासाची कामं करण्यासाठीच तुम्हाला लोकांनी निवडून दिले. आपण आज ह्या ज्या कायदेशीर विषयावरती चर्चा करतो आहोत, तुम्हाला माहिती नसेल कदाचित, तुमचं सरकार सत्तेत आल्यावरती अशोक चव्हाणांनी जे सुप्रीम कोर्टात ऍप्लिकेशन केलेलं आहे त्या ॲप्लिकेशनमध्ये सीबीआयने ॲफिडेव्हिट फाईल केलेलं आहे आणि सीबीआयचं असंच म्हणणं आहे त्या ॲफिडेव्हिटमध्ये की आम्हाला अशोक चव्हाणांचं नाव वगळू देण्यास परवानगी घ्यावी, किंवा आमचा स्टँड असंच आहे की गव्हर्नरने सँक्शन नाकारण्यामुळे अशोक चव्हाणांचं नाव गाळलं जाणं आवश्यक आहे. अशाच प्रकारचं ॲफिडेव्हिट तुमचं सरकार आल्यावरती सीबीआयने सादर केलेलं आहे आणि आता 1.5 वर्षानंतर तेच सीबीआय तुमच्या सरकारच्या अधिपत्याखाली काम करतं आणि आता ते म्हणजे प्रवीण की काँग्रेस सरकारने जसं सीबीआयचा वापर केला तसं भाजप सरकार करतंय, दिसतच आहे ते. म्हणजे मला कसं म्हणायला पाहिजे, मग या प्रकरणात व्हायला काय पाहिजे? नाही, लक्षात घ्या, हे सगळे यांना ना सीबीआयला कोण विचारत, ना त्या बीजेपी सरकारला कोण विचारत, ना कधी काँग्रेस सरकारला कोणी विचारलं. एकदा ही कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली आणि कोर्टात प्रकरण असेल की कोर्ट ठरवेल, सुप्रीम कोर्टात प्रकरण आहे, सुप्रीम कोर्ट ठरवेल. यांनी काय आजच्या घडीला जसं रोगेंनी, काँग्रेसनी म्हणणं की हे सूडबुद्धीचं आहे ते चुकीचं आहे, तसंच बीजेपीने म्हणणं की आम्ही काहीतरी तीर मारला तेही चुकीचं आहे. रोगे साहेब, तुम्हाला काय म्हणायचं? नाही, अगोदर साबळे साहेब मगाशी काँग्रेस पक्षाच्या 60 वर्षाच्या भ्रष्टाचाराच्या बद्दल बोलत होते, त्यांना फक्त मी जास्त नाही दोनच उदाहरणं सांगतो. साबळे साहेब, अटल बिहारी वाजपेयी अतिशय सज्जन होते, पण त्यांच्याच काळामध्ये तुमच्या पक्षाचे अध्यक्ष होते बंगारू लक्ष्मण, त्यांना 2 वर्ष जेलमध्ये जावं लागलं होतं. ते आता बिचारे गेले, परंतु तुम्ही म्हणालात ना आमच्या भ्रष्टाचाराबद्दल, म्हणून तुम्हाला माहिती दिली. आणखी सांगतो अहो, त्यावेळेला कारगिलच्या ऐका, आता ऐकून घ्या, आता ऐकून घ्यायचं, आता ऐकून घ्यायचं, नंतर बोलायचं. साबळे साहेब,
त्यांनी शिक्षा भोगली त्याचं समर्थन आम्ही करत नाही. तुम्ही म्हणालात ना की काँग्रेस भ्रष्ट आणि तुम्ही धुतल्या तांदळासारखे स्वच्छ म्हणून भ्रष्टच आहे. कारगिलच्या युद्धामध्ये शवपेट्यांच्या मध्ये सुद्धा दलाली खाल्लेलं तुमचं सरकार आणि त्यामुळे काँग्रेसच्या भ्रष्टाचाराबद्दल तुम्हाला बोलायचा अधिकार नाही. मी म्हणजे काँग्रेस भ्रष्ट असं तुम्हाला म्हणायचं? एक सांगतो काँग्रेसच्या भ्रष्टाचार तुम्ही म्हणताय काँग्रेसच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलायचं नाही. काँग्रेसच्या भ्रष्टाबद्दल त्यांना बोलायचा अधिकार कुठे? नाही म्हणजे भ्रष्ट काँग्रेस आहे का? तुम्ही जे वाक्य म्हणतात की काँग्रेसच्या भ्रष्टाचाराबद्दल कोणी बोलू नये, मी म्हणताय ते म्हणतात भ्रष्टाचारी म्हणजे आहे असं आपण समजायचं. 65 वर्षामध्ये काँग्रेसने प्रचंड भ्रष्टाचार केला असं तुमचंही म्हणणं आहे, त्यांचंही म्हणणं आहे. म्हणून मी त्यांना दोनच उदाहरणं दिली. भ्रष्टाचार मुक्त भारत ते करायला निघालेले आहेत त्याची उदाहरणं दोन. आणि दुसरी एक गोष्ट मी सांगतो की वाटेगावकरने अतिशय कायदेशीर मुद्दे जे आहे कारण त्यांचा तो अभ्यास आहे त्याच्या बाबतीमध्ये. एकच मी सांगतो साहेब की आज या ठिकाणी राज्यपालांनी मान्यता दिली असं आज जाहीर झालं, बरोबर आहे. मग 4 दिवसापूर्वी 28 तारखेला पत्रकार परिषद घेऊन आमचे किरीट सोमय्या साहेब आगाऊ सांगतात की अशोक चव्हाणांच्या बाबतीमध्ये काय होणार आहे. हे 28 तारखेला म्हणजे जवळजवळ आठवडाभरापूर्वी चाललंय त्यांनी सांगून टाकलं. म्हणजेच CBI आणि सगळ्या तपास यंत्रणा आणि केंद्र सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार आणि त्याच्यामध्ये कामाला लावलाय तुम्ही किरीट सोमय्याला, हे सगळं मिळून एक कट कारस्थान करून या देशामधला आणि महाराष्ट्रामधला विरोधी पक्ष संपूर्ण टाकायचं अशा प्रकारचं षडयंत्र आपण या ठिकाणी रचलेलं आहे. परंतु एक सांगतो आपण लोकशाहीवरती विश्वास नाही, लोकशाहीवरती ठीक आहे पक्ष वाढावा असं तुम्हाला कधी वाटणार? सरकारमध्ये नरेंद्र मोदीचं सरकार 2/3 बहुमताने आलेलं आहे. नाही पण सापळे साहेब जो मुद्दा त्यांनी उपस्थित केला की विरोधी पक्षाचं अस्तित्व संपवण्याचं काम सत्ताधारी पक्ष करत आहे, याबद्दल काय सांगा? सत्ताधारी पक्ष नाही, जनता करते. जनता जनतेने केलेलं आहे. या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी सरकारला जे बहुमत दिलेलं आहे कधी नव्हे एवढे जे बहुमत प्राप्त झालेलं आहे ते जनतेने ठरवलंय की भ्रष्टाचार युक्त जे काँग्रेसचं सरकार आहे ते आपल्याला घालून टाकायचंय आणि जनतेने ठरवलेलं आहे. आपण सगळे आता ज्या कारवाई होत आहेत सगळ्या, भुजबळांवरती झालेली कारवाई असेल, अशोक चव्हाणांवरती आता दिलेला हिरवा कंदील असेल कारवाईचा, या कारवाईतून जो विरोधी पक्ष आता पुढे काही ठिकाणी अडचण ठरू शकेल येणाऱ्या निवडणुकीमध्ये, या गोष्टी लक्षात ठेवून सरकार कारवाई करते विरोधी पक्ष संपवण्याचा असा आरोप होतो तुमच्यावर? नाही नाही, विरोधी पक्षाला संपवण्याची गरज नाही. विरोधी पक्षातले जे भ्रष्टाचारी नेते आहेत ते त्यांच्या पापामुळे संपणार आहेत, त्यामुळे त्यांना सरकारने संपवायची गरज नाही. त्यांनी जे पाप केलेलं आहे, जो भ्रष्टाचार केलेला आहे, लोकांनी त्यांच्यावर विश्वस्त म्हणून त्यांच्यावर जबाबदारी टाकली असताना त्यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्याचं पाप वर येत चाललेलं आहे आणि त्यांच्या कारवाई सुरू झालेली आहे. या देशातली जनता पाहते की ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, जो कायद्याच्या विरुद्ध आहे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याला शिक्षा झाली पाहिजे. महेश साहेब तुम्ही काय म्हणाल की या सगळ्या जर विरोधी पक्ष संपवण्याचं अस्तित्व असेल किंवा जो आपला महत्वाचा प्रश्न आहे की सरकारचा हेतू या सगळ्यामध्ये प्रामाणिक आहे का? मग ते सरकार कोणतंही असेल, जर त्यावेळी काँग्रेसचं सरकार असेल तर त्यावेळी केलेली कारवाई प्रामाणिक असू शकते का? आणि आता जर समजा भाजप शिवसेनेचं सरकार आहे, हे हेतू प्रामाणिक आहे का? नाही, याच्यामध्ये एक गोष्ट राजेंद्र आपण लक्षात घेतली पाहिजे की ज्या पद्धतीने गेल्या 3-4 दशकांमध्ये राजकारणातील भ्रष्टाचाराचं प्रमाण प्रचंड वेगाने वाढलेलं आहे, राजकारणातील जे महत्त्वाचे नेते आहेत या महत्त्वाच्या नेत्यांच्या संपत्तीचा आकडा हा दर निवडणुकीतील प्रतिज्ञापत्राच्या वेळेस मोठ्या प्रमाणात वाढताना आणि फुकताना आपल्याला दिसतोय. प्रत्यक्ष आम्ही सगळ्या राजकीय पक्षांचं म्हणतोय, मी कुठल्याही एका राजकीय पक्षाचं म्हणत नाही, सर्व राजकीय पक्षांचं. त्याच्यामध्ये काही अपवाद आहेत, ज्येष्ठ आमदार गणपतराव देशमुख यांच्यासारखे काही महत्त्वाचे सन्माननीय अपवाद आहेत या राजकारणी सगळ्या लेबलला. त्यामुळे मी सर्व पक्षीय राजकारण्यांबद्दल बोलतोय. त्यामुळे राजकारण हे अशा पद्धतीचं यंत्र बनलेलं आहे की त्या यंत्रामध्ये तुम्ही एकदा शिरलात की तुमचं उखळ पांढरं होतं. ही अशी परिस्थिती सर्व पक्षांमध्ये आपल्याला दिसते. सर्वसामान्य नगरसेवक जरी घेतला, मुंबई असो, ठाणे असो, नाशिक असो, नागपूर असो, कुठल्याही महानगरपालिकेतला नगरसेवक जरी घेतला तरी त्याच्याकडे असलेली संपत्ती ही लोकांच्या डोळ्यात येत असते. गावचे सरपंच आता कसे होतात, गावचं राजकारण कशा पद्धतीने चाललेलं आहे, या सगळ्या
सगळ्यामध्ये पैसा हा फॅक्टर महत्त्वाचा ठरत असल्यामुळे या ही जी भ्रष्टाचाराची गंगा आहे ही वरपासून खालपर्यंत झिरपत चाललेली आहे. त्यामुळे सगळे राजकीय पक्ष जेव्हा सत्ता असते तेव्हा उन्मत्त असतात आणि सत्ता नसते तेव्हा हदबल कसे होतात हे आपण वेगवेगळ्या प्रतिक्रियांवरून बघतोय. काँग्रेसचे एक ज्येष्ठ विचारवंत आणि तत्वज्ञ होते वि स पागे यांनी त्यांच्या काळातील स्थितीबद्दल ते म्हणाले होते की सध्या भ्रष्टाचार हा शिष्टाचार झालेला आहे. आजही परिस्थिती राजेंद्र बदललेली नाही आहे. त्यामुळे हे शिष्टाचारासारखे जरी दाखवत असले तरी त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीचा भ्रष्टाचार असतो आणि त्या भ्रष्टाचारामुळे सगळ्यात वाईट परिस्थिती कोणाची झाली ती असेल तर इथल्या सर्वसामान्य माणसाची. इथली लोकशाही प्रक्रिया या भ्रष्टाचाराच्या किडीने पोखरून टाकलेली आहे. त्यामुळे जर हे सत्ताधारी पक्ष आता जर त्याच्यामध्ये काही दुरुस्ती करत असेल तर ती दुरुस्ती जर कुठलाही अभिनिवेश न आणता जर झाली तर खऱ्या अर्थाने लोकशाहीला त्याचा फायदा होईल. राजेंद्र अगदी खरं आहे की तो अभिनिवेश न आणता कारवाई झाली तर लोकशाहीला त्याचा फायदा होईल. त्याचा कोर्ट वापरतात आणि तुम्ही भ्रष्टाचाराबद्दल बोलता तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. म्हणजे तो त्यांनी कोर्ट किती रुपयाचा घालावा हा मुद्दा चर्चेचा असू शकत नाही. अमर सापळे हेतू प्रामाणिक आहे का सरकारचा जी कारवाई सुरू आहे? या सरकारचा राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा हेतू प्रामाणिक आहे. लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना या देशातल्या जनतेला भ्रष्टाचार मुक्त आणि विकासयुक्त सरकारचं आम्ही वचन दिलं होतं आणि म्हणून या देशातला भ्रष्टाचार संपवण्यासाठी आणि ज्यांनी पाप केलेलं आहे ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे अशा प्रकरणाला जी काही गती चाललेली आहे हे भारतीय जनता पार्टीचं जे केंद्रात आणि राज्यातलं सरकार आहे त्या धोरणाचा भाग आहे भ्रष्टाचार मुक्त करण्याचा. त्यामुळं हा प्रामाणिक हेतू आहे. राजकीय पक्षावर विरोधी पक्षावर सूड उगवण्याचं अजिबात कारण नाही आणि धोरण नाही. जर त्यांनी पाप केलं असेल तर ते वर येणार आहे आणि त्यांनी जर गुन्हा केला असेल तर त्यांना शिक्षा पण झाली पाहिजे. परंतु आता सूडबुद्धीनं अप्रामाणिकपणे अभिनिवेश आणून हे सरकार करत आहे अशा पद्धतीचा जो रंग दिला जातो ना तो चुकीचा आहे. रंग चुकीचा आहे. दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्यावं. जर त्यांच्यावर कारवाई झाली असेल उद्या न्यायालयात येईल. जर सरकारने जाणीवपूर्वक सूडबुद्धीने कारवाई केली असेल तर कोर्ट त्यांना निर्दोष सोडेल. पण ही ही प्रक्रिया तितकीच निपक्षपातीपणे व्हायला पाहिजे असं नाही वाटत? आज तुम्ही कारवाई केली निपक्षपातीच आहे. ही तुम्ही कारवाई केली उद्या सत्ता बदल झाला हे आले तर हे परत तशीच पद्धत अवलंबतील. म्हणजे जे साऊथ मध्ये होतं दक्षिणेमध्ये तामिळनाडूतल्या प्रकरणात सरकार बदलला नव काहीतरी कारवाई होते. जयललिता आले करुणानिधीवर कारवाई करतात. तसंच हे काहीतरी केंद्रात आणि राज्यात दिसू लागलेलं आहे आता. अहो आता तुम्ही आता ह्या वृत्तपत्र सृष्टीमध्ये काम करत आहात. काँग्रेसने किती भ्रष्टाचार केला हे लोकांना माहीत आहे. ते सगळी पाप आता वर येणार आहेत. त्याला संरक्षण मिळणार नाही. ज्यांनी गुन्हा केला असेल त्याच्यावर शिक्षा झाली पाहिजे अशा विचाराचं सरकार असल्यामुळे ही रोज प्रकरणं निघत राहणार आहेत आणि काँग्रेसचे मोठे मोठे नेते मोठे मोठे मासे गळाला लागणार आहेत. काँग्रेसशी संबंधित आहे त्यांना बोलूया. त्यांच्याकडे जर काही मासे त्यांच्या गळ्याला लागले तर त्याने लोकांच्या समोर आणावे ना. त्यांना अडवलंय कोणी? आम्ही त्यांना अडवलेलं नाहीये. लोकशाही आहे, लोकशाही प्रक्रियेमध्ये. पण मी सांगितलं ना की ज्यावेळेला ते म्हणतात की भ्रष्टाचार मुक्त भारत आम्हाला करायचा आहे त्यावेळेला ते किती भ्रष्ट आहे त्यांचा चेहरा किती काळा आहे ते पण मी सांगितलं. फक्त दोनच उदाहरणं सांगितलं आणि ते मगाशी म्हणाले की आम्हाला काँग्रेस मुक्त भारत करायचा आहे. अहो आता काँग्रेस मुक्त भारत सोडून द्या, भाजप मुक्त भारताला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण देशामधले चित्र जरा बघा. कळलं? एक गोष्ट बिहारमध्ये काय झालं ते बघा, काही झालं ते बघा. वेगवेगळ्या लोकल स्टेटमध्ये निवडणुका होत आहे त्याच्यामध्ये आरशामध्ये तपासून घ्या. त्यामुळे काँग्रेस मुक्त भारत वगैरे करण्याचं जे स्वप्न आहे, दिवा स्वप्न तुमचं आहे, ते तुम्हाला लखलाप होऊ देत. मी एवढंच सांगतो, तुमचा आणि आमचा राजकीय संघर्ष आहे. आम्ही तुमच्याबरोबर राजकीय संघर्ष करत राहणार आहोत, वैचारिक संघर्ष करत राहणार आहोत. तुम्हाला कितीही
कळगणे आमच्यावरती अशा प्रकारचा दबाव आणून किंवा कळगणे तुमच्या हातामध्ये सत्ता आहे म्हणून सत्तेचा दुरुपयोग करून कितीही कोंडीमध्ये पकडण्याचा प्रयत्न केलात तरी तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी होणार नाही एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि या प्रकरणात सुद्धा ज्यावेळेला तुम्ही म्हणालात ना पाणी का पाणी और दूध का दूध होऊन जाऊ दे ना ते अशोक चव्हाणांनी सांगितलं की नाही की त्या ठिकाणी न्यायिक प्रक्रिया जी आहे. पण मला एकच मी मगाची माझ्या एका प्रश्नाचं उत्तर नाही दिलं अहो ती सीबीआय काय करणार आहेत किंवा राज्यपाल काय करणार आहेत किंवा कोर्टामध्ये कुठला निर्णय होणार आहे हे आमच्या किरीट सोमयांना आगाऊ 8 दिवस कसं काय कळतं हे ज्ञानामध्ये भर पडली असती. अमर साहेब उत्तर द्या थोडक्यात किरीट सोमयांना कसं काय सगळ्या गोष्टी कळतात ज्योतिषी आहेत की काय असं म्हणणं आहे. किरीट सोमय्या हे अभ्यासू खासदार आहेत त्यांना कायद्याचं ज्ञान आहे आणि यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे त्याचे सर्व पुरावे त्यांनी गोळा केलेले आहेत आणि पुराव्याचा आधार घेऊन कायद्यातला कलम पाहिल्यानंतर या गुन्ह्यामध्ये आरोपीला कोणती शिक्षा होऊ शकते पुढील कारवाई कोणती होऊ शकते हे कोणताही कायद्याचं ज्ञान असणारा माणूस सांगू शकतो आणि तोच अंदाज किरीट सोमय व्यक्त करत आहेत. बाकीचं काही नाही हे कुठलं कट कारस्थान नाही. काँग्रेसने संघर्ष करावं वैचारिक संघर्ष करावा परंतु नरेंद्र मोदींचं सरकार फडणवीसांचं सरकार हे कुठलंही संघर्ष करण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. आमचा संघर्ष आहे गरिबीशी आमचा संघर्ष आहे भ्रष्टाचाराशी आमचा संघर्ष आहे या ठिकाणची जी काही काँग्रेसने जी एक संस्कृती बनवलेली आहे त्या भ्रष्टाचारी संस्कृतीच्या विरोधात आमचा संघर्ष आहे. आमचा विकासासाठी संघर्ष आहे. अमर साबळे मला एकच सांगा तुम्ही खासदार आहात जे पाटील कमिशन आदर्श एन्क्वायरी कमिशनने सुशील कुमार शिंदे आणि शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्यावरती सुद्धा ठपका ठेवलेला आहे. तुम्ही खासदारकीचा अधिकार वापरून सीबीआयला पत्र लिहिणार का की सुशील कुमार शिंदे आणि शिवाजीराव पाटील निलंगेकरांवरती कारवाई करा आणि असं पत्र लिहिण्यापूर्वी तुम्ही तुमच्या पक्षातल्या ज्येष्ठ नेत्यांना न विचारता करणार का तेवढं जनतेला सांगा. माझं अंडर रिडिंग असं आहे की काँग्रेस आणि बीजेपीमधलं सेटिंग डिस्टर्ब झालेलं आहे. काँग्रेस या सगळ्याचं बीजेपी ह्या सगळ्याचा प्रकरणांचा काहीतरी कुठेतरी प्रेशर करून वापर करणार आहे असं माझं रिडिंग आहे. आणि तुमच्या कोणामध्येही हिंमत नाही काँग्रेसच्या विरोधात उभं राहायची कारण तुम्ही कधी राहिले नाहीत. ज्या प्रक्रियेमध्ये काँग्रेसला अडचणी देऊ शकते अशा कोणत्याही प्रक्रियेमध्ये बीजेपीचा अदर देन किरीट सोमय्या कोणताही नेता उतरलेला नाही. ठीक आहे 30 सेकंदात अमर साबळे. नाही नाही ह्याच्याबद्दल जे काही तुमचं आहे की तुम्हाला असं वाटतं हे पूर्णतः चुकीचं आहे. फॅक्ट आहे काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचं कोणतंही सेटिंग नाही असणार नाही. काँग्रेसची विचारधारा वेगळी आहे भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींच्या सरकारची विचारधारा या मातीशी प्रामाणिक इथल्या संस्कृतीशी प्रामाणिक असणारी ही विचारधारा आहे. त्यामुळे काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदींच्या सरकारचं सेटिंग असण्याचा प्रश्नच येत नाही. परंतु तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे मी भारतीय जनता पार्टीचा राज्यसभेचा सदस्य आहे मी संघटनाबद्ध कार्यकर्ता आहे त्यामुळे जे काही कारवाई करायची असेल ती मी माझ्या नेत्याशी विचारील त्यांचं मार्गदर्शन घेईल आणि उचित कारवाईसाठी मी पुढे पुढाकार घेईन. ठीक आहे परंतु मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व आणि मोदी सरकार हे कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसच्या विरोधामध्ये आवाज टाकण्यासाठी आवाज दाबला जाणार नाही याची मला खात्री आहे. ठीक आहे धन्यवाद सगळ्या पाहुण्यांचा माझा वेळ इथे संपलेला आहे. पण आता ह्या आदर्श प्रकरणावरती ही सगळी प्रक्रिया सुरू झालेली आहे खटला चालवण्याची. आता खऱ्या अर्थाने सीबीआयचा गैरवापर होत नाही असं म्हणणारे सगळे सत्तेतले नेते आणि प्रतिनिधी आणि त्याबरोबरीने कायदेशीर लढाई लढू असं म्हणणारे सगळे विरोधी पक्षातले नेते ज्यांच्यावर ही कारवाई सुरू होती आहे यातनं नवा आदर्श जनतेपुढे काय घालून देतात ते बघणं मात्र महत्त्वाचं असेल. आदर्श प्रकरणातले मुद्दे बाजूला येतील पण हे नवा आदर्श काय घालून देतात त्याकडे आपण निश्चितपणे बघत राहू. इथंच थांबू पहा फक्त IBN-Lokmat.